चणा डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, पाणी घालून मऊ शिजवून घ्यायची आहे. याप्रमाणे आपण चणा डाळ शिजवून घेतलेली आहे आणि यातील कट सार जो आहे तो काढून घेतलेला आहे. याप्रमाणे सर्व पाणी काढून घ्यायचं डाळीतलं. त्यानंतर 1 वाटी डाळ घेतलेली होती आपण ही. तर 1 वाटी डाळीसाठी मी इथं 4 चमचे गूळ आणि 2 चमचे साखर घेतलेली आहे. आणि यानंतर एक मध्यम आकाराचा पिकलेला आंबा घ्यायचा आहे. याप्रमाणे कट करून घ्यायचा आहे. आता एका कढईमध्ये किंवा पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं. शिजवून घेतलेली चणा डाळ घालायची आहे. आता ही चणा डाळ घातल्यावर चमच्याच्या साहाय्याने या तुपामध्ये मॅश करत राहायची आहे याप्रमाणे, किंवा आपण मॅशरचाही वापर यासाठी करू शकतो. ऑलरेडी डाळ छान मऊ शिजल्यामुळे ही लगेच चमच्याच्या साहाय्याने बारीक होते. याप्रमाणे डाळ कोरडी होईपर्यंत आपल्याला हे मॅश करत राहायचं आहे. याप्रमाणे बघू शकता आपण चांगलं असं हे मॅश झालेलं आहे. आता यामध्ये साखर आणि गूळ घालायचं आहे. साखर आणि गूळ घातल्यावर पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि साखर गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचं आहे. साखर आणि गूळ आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त. गूळ आणि साखर विरघळल्यावर आता यामध्ये कट करून घेतलेला आंबा घालायचा आणि आता आंबा घातल्यावर पुन्हा थोडंसं मॅश करत मिक्स करायचं आहे आपल्याला. आता यामध्ये वेलची पूड घालायची चिमूटभर आणि आता मिक्स करून घ्यायचं. गार झाल्यावरच आपण याची पुरणपोळी तयार करणार आहे आणि हे पुरण तेव्हा जरा दाट होईल. यासाठी आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ कणिक लागणार आहे आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. या ठिकाणी आपण पुरणाच्या अंदाजानुसार पीठ घेऊ शकता या ठिकाणी. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, थोडी हळद आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यावर यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. याप्रमाणे बघू शकता आपण पुरण छान असं कोरडं झालेलं आहे आणि खूपच सुंदर असा सुगंध या पुरणाला येतो आहे. आंब्याचा असा मस्त पीठही चांगलं मळून झालेलं आहे. या पिठाचे याप्रमाणे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. आपल्याला जेवढी लहान किंवा मोठी पुरणपोळी हवी असेल त्यानुसार